या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सावंतवाडीत 50 खोक्यांसह ठाकरे गटाचं आंदोलन। दिवंगत श्रीधरराव नाईक यांचं काम तरुणांना प्रेरणा देणारं, खासदार विनायक राऊत यांचं प्रतिपादन। आणि 5000 शेतकऱ्यांना भरड धान्य वाटप करणार अतुल काळसेकर यांची माहिती। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। मंत्री केसरकर 22 जूनला शिंदे गटात गेल्याच्या पार्श्वभूमीवरती गांधी चौक येथे ठाकरे गटाच्या वतीनं 50 खोके एकदम ओके अशा घोषणा देत आंदोलन करण्यात आलं। पाहूयात। आता परत लागणार तो ना। जागतिक कतार दिनाचा जागतिक कतार दिनाचा अरे निषेध असो निषेध असो निषेध असो निषेध असो निषेध असो निषेध असो 50 खोके 50 खोके अमोल टेमकर मारलेत खोके 50 खोके 50 खोके मारले खोके खाऊन 50 खोके मारलेत खोके 50 खोके मारलेत खोके 50 खोके का दिसला कॅमेरावर
सम्राटजी बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोदी सरकारनं 2023 हे वर्ष राष्ट्रीय भरड वर्ष म्हणून जाहीर केलंय. आपल्या जीवनात भरड धान्याचे फार महत्त्व आहे. प्रशासन 180 शेतकऱ्यांना भरड धान्य बियाणे देऊन प्रात्यक्षिक केलं जाणार आहे. कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. भरड वर्षानिमित्त 5000 शेतकऱ्यांना मोफत भरड धान्य वाटप करणार आहोत, अशी माहिती जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी दिली. पाहूयात. आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्षाच्या निमित्ताने, मिलेट इयर वर्षाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्हा मिलेट मिशन हे माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या संकल्पनेतनं सिंधू आत्मनिर्भर अभियान आणि स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघाच्या वतीने राबवलं जातं आहे. या निमित्ताने शासकीय पातळीवर 200 प्रात्यक्षिक प्रक्षेत्र भरड धान्याची 180 प्रात्यक्षिक प्रक्षेत्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये तयार करतो आहोत आपण. आणि जवळजवळ 5000 शेतकऱ्यांना मोफत भरड धान्य बियाण्याचं वाटप आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये करतो. ज्या ज्या शेतकऱ्याला भरड धान्याची लागवड करायची आहे त्यांनी आपल्या गावातील कृषी सहाय्यकाशी संपर्क करावा, स्नेहसिंधू कणकवली कृषी पदवीधर संघ यांच्याशी संपर्क करावा किंवा भारतीय जनता पक्षाचे जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्याशी संपर्क करावा. त्यांच्याकडे हे बियाणं उपलब्ध असणार आहेत. या 180 प्रात्यक्षिक क्षेत्रातना प्रत्येक प्रात्यक्षिक क्षेत्रात 200 शेतकरी प्रशिक्षित होणार आहेत. आणि आमचं उद्दिष्ट असं आहे की आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्षानिमित्त जिल्ह्यामधले 36,000 शेतकऱ्यांना या भरड धान्य लागवडीसाठी प्रशिक्षित करायचं उद्दिष्ट आम्ही ठरवलेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जसं हळद क्रांतीच्या निमित्ताने आज जिल्ह्यामध्ये 2.5 लाख किलो हे हळदीचं बियाणं शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहे, अशा प्रकारे भविष्यामध्ये या भरड धान्याची बँक, शेतकऱ्यांकडे धान्य बँक, बियाण्याची बँक ही शेतकऱ्यांकडे तयार होणार आहे. हे या मिशनचं मुख्य उद्दिष्ट आहे. तयार होणारं जे भरड धान्य आहे याच्यावर प्रक्रिया करून त्यांना जास्त किमतीत ते मार्केटमध्ये उपलब्ध करून देण्याची योजना आमची आहे. पुढील 3 वर्ष आम्ही हे भरड धान्य वर्ष म्हणून सिंधुदुर्ग मिलेट मिशन म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राबवणार आहोत. धन्यवाद. शेतकऱ्यांना याचं प्रमाण काय असेल आणि कशा पद्धतीने भरड संपूर्ण जर बघितलं तर नाचणी, वरी, सावा, कांग, हरीक, बरड आणि ब्राऊन टॉप अशी 7 प्रकारची भरड धान्याची वाणं आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. खरं म्हणजे ही सगळी लुप्त झालेली वाणं आहेत. या निमित्ताने शेतकऱ्यांकडे ह्याचं बियाणं उपलब्ध होणार आहे. आणि हे खरं म्हणजे संपूर्ण देशामधला युनिक प्रकल्प आहे. संपूर्ण देशामध्ये कुठेही अशा प्रकारचं क्रांतिकारक निर्णय झालेला नाही. पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून हा आपण प्रयत्न करतो. सिंधू आत्मनिर्भर अभियान आणि स्नेहसिंधू कृषी पदवीधर संघ याच्याशी जोडलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख ही भरड धान्याचा जिल्हा अशी नेहमी पुढच्या आयुष्यामध्ये, पुढच्या वर्षामध्ये केली जाईल. भराड धान्याच्या निमित्ताने भराडी देवीची जत्रा आमच्या जिल्ह्यामध्ये होती. ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. जशी भराडी देवी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे तिला मानतात, तशा प्रकारे सिंधुदुर्ग जिल्हासुद्धा भरड धान्यासाठी याच्यापुढे ओळखला जाईल. अशा प्रकारचं काम आम्ही यामध्ये करणार आहोत. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. दिवंगत श्रीधरराव नाईक यांचा 32वा स्मृतिदिन गुरुवार 22 जूनला कणकवली येथील कैलासवासी श्रीधरराव नाईक चौक इथे साजरा करण्यात आला. युवकांनी नाईक यांच्या कामानं प्रेरित होऊन काम करावं असं आवाहन यावेळी खासदार विनायक राऊत यांनी केलं.
ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आमचे वडील श्रीधर नाईक होते आणि त्यांची त्यावेळी प्रेरणा घेऊन काही युवकांनी याच्यामध्ये राजकारणामध्ये असेल समाजकारणामध्ये असेल काम केलं. तीच पिढी आज तुम्हाला घडताना दिसत असेल. संदेश पारकर असतील, आज इर्शाद शेख साहेब असतील, युवक काँग्रेसची मंडळी असतील आणि अनेक ठिकाणी गेलेले मंडळी असतील. हे त्यांच्या कार्याचा एक सहभाग म्हणून त्यांनी काम केलं आणि चांगल्या पद्धतीचं काम आजपर्यंत जिल्ह्यात उभं केलं. आणि त्याच पद्धतीने ह्या युवा पिढीला म्हणजे आजच्या युवा पिढीलासुद्धा त्यांचं कार्य समजावं यासाठी सुद्धा हा कार्यक्रम एका अर्थाने आम्ही चालू ठेवलेला आहे. त्यांचं जसं सामाजिक कार्य आणि सामाजिक भान ठेवून जे कार्य केलं त्या पद्धतीने आजच्या युवा पिढीने सुद्धा काम करावं अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. गेली 32 वर्ष श्रीधर नाईक स्मृती दिन असाच सामाजिक उपक्रमांनी आम्ही राबवतो आहे आणि गेल्या 35 वर्षात वृक्षारोपण असेल, विद्यार्थ्यांचे सत्कार असतील, बचत गटांचे सत्कार असतील, ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार असतील, असे सामाजिक उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही राबवण्याचा नाईक कुटुंबीय असतील, श्रीधर नाईक प्रेमी असतील प्रयत्न करत असतो. आजचा कार्यक्रमाचा बचत गटांच्या जवळजवळ शहरातल्या 170 महिलांना आम्ही छत्र्या वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर रक्तदानाच्या सुद्धा जे कोणी रक्तदान केलं त्यांनासुद्धा छत्र्या वाटप केलेलं आहे. योग्य प्रकारचं नियोजन आजच्या कार्यक्रमाला तुम्हाला दिसलं असेल आणि त्या माध्यमातून मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की महिला बचत गटांनी यामध्ये सहभाग घेतला, रक्तदात्यांनी यामध्ये सहभाग घेतला. त्याबद्दल नाईक कुटुंबियांकडनं आणि श्रीधर नाईक फाउंडेशन याच्या वतीने मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. स्वर्गीय श्रीधर नाईक हे काँग्रेसचे उगवतं नेतृत्व होतं. दुर्दैवाने काही विघातक वृत्तीने त्यांचं जीवन संपवलं, पण तरीसुद्धा मागची 32 वर्ष स्वर्गीय श्रीधर नाईक यांचा हा स्मृतिदिन विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचं काम त्यांचे सुपुत्र नगरसेवक सुशांत नाईक आणि त्यांचे बंधू करतात. आणि या दिवशी आम्ही या जिल्ह्यातले बहुतांशी राजकीय पक्षाचे लोक, सामाजिक क्षेत्रातले लोक या स्मृतिदिनाच्या निमित्त उपस्थित राहून त्यांच्या प्रतिमेस आम्ही अभिवादन करत असतो. एक आदर्श वाटावं असं श्रीधर नाईक यांचं नेतृत्व होतं. सुदैवाने त्यांचे सुपुत्रसुद्धा त्यांचेच आदर्श वहिवाट पुढे त्याने चालू ठेवलेले. खूप आनंद होतो या कार्यक्रमाला उपस्थित असताना, पण दुःख होतं की जर श्रीधर नाईक आज असते तर खूप मोठं एक देणं या सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालं असतं. श्रीधर नाईक यांच्या विचाराचा हा वारसा आहे. त्यांनी हे सर्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे ह्या व्यासपीठावर ज्या वेळेला आम्ही येतो त्यावेळी एक विकृती सोडली तर बाकी सर्व जिल्ह्यातले पक्षीय नेते पक्षीय वस्त्र बाजूला ठेवून या व्यासपीठावर येतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला 9 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्यांचे विचार तसंच त्यांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी हर घर चलो या अभियानाचा शुभारंभ सावंतवाडीत करण्यात आला. भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्या उपस्थितीत या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. कालच्या 30 तारीखला आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 9 वर्ष पूर्ण झाली आणि 9 वर्षाच्या निमित्ताने मोदी ॲट 9 हा कार्यक्रम पूर्ण देशभर या ठिकाणी सुरू झालेला आहे. उद्याच्या 30 तारीखपर्यंत 9 वर्षात जे मोदीने काम केलं ते सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी करतील. आजसुद्धा आम्ही सावंतवाडीला घर घर चलो अभियान हे आत्ता आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. जवळजवळ या विधानसभेच्या 60,000 लोकांच्यापर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचतील. प्रत्येक बूथवर हा कार्यक्रम या ठिकाणी होईल आणि जे अतिशय महत्त्वाचे 2014पर्यंतची भारताची परिस्थिती आणि बदललेलं भारत हे सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत यावं. मोदी सरकार कसं उपयुक्त आहे हे सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत यावं. आमच्याच जिल्ह्याचं बोलायचं झालं तर आम्ही एक विकास तीर्थ म्हणण्याचा जो कार्यक्रम आहे त्या विकास तीर्थच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत श्रो पॉईंटपासून म्हणजे राष्ट्रीय महामार्ग हा 66 हा गेली 70 वर्ष याची मागणी सर्वसामान्य लोक या ठिकाणी करत होते.
पण आदरणीय नरेंद्र मोदी आल्यानंतर आणि त्या खात्याचे मंत्री आदरणीय गडकरी साहेब झाल्यानंतर त्या रस्त्याला सुरुवात झाली. तसंच वंदे भारत ही जी काही ट्रेन आहे, ही ट्रेन मागच्या 5 तारखेला सुरू होणार होती, परंतु मधला जो एक ॲक्सिडेंट झाला त्यामुळे सुरू झाली नव्हती. ती आता उद्याच्या 27 तारीखला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे भोपाळवरून या ठिकाणी सुरू करणार आहे. घर घर ते नल म्हणजे आम्ही जे जल जीवन मिशन या माध्यमातून 565 कोटी रुपये या जिल्ह्यात आलेत. गेल्या महिन्यात आपण बघितलं तर ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांनी जे गौरव उद्गार काढले, असेच आता सध्या आज अमेरिकेत आहेत मोदी साहेब. या संदर्भात अतिशय चांगल्या प्रकारचे गौरव उद्गार देशाच्या अनेक विदेशातल्या सगळ्या लोकांनी काढले. आणि यात करून विशेष म्हणजे आपण जे आर्थिक आपली जी परिस्थिती आहे, ही जर याचा विचार केला तर 2014ची परिस्थिती आत्ताची परिस्थिती, आपण या संपूर्ण रँकमध्ये आज 5 नंबरला आपण या ठिकाणी आलो आहे. आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे प्रयत्न असे आहेत की येणाऱ्या काही वर्षामध्ये आपण 3 नंबरला जाऊ. अशा प्रकारची प्रगती नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाची केल्यामुळे आपण सर्वजण आज त्यांचे निश्चितपणे आभार मानण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते घराघरात जाऊन या संदर्भातलं विवेचन या ठिकाणी करणार आहोत. हीच आजच्या कार्यक्रमाच्या संदर्भातली आपल्या सर्वांची माहिती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. एकीकडे प्रशासन पंतप्रधान आवास योजनेतून प्रत्येकाला घर मिळवण्यासाठी प्रयत्नशील असताना कुडाळमध्ये मात्र एका गरीब कुटुंबावरती कुणी घर देतं का घर असं म्हणायची वेळ आली. मागील 2 वर्षापासून या कुटुंबानं प्रशासन दरबारी विनवण्या केल्या, मात्र त्यांच्या पदरी निराशा झाली. पाहूयात. कुडाळ तालुक्यातील बावगावात राहणाऱ्या आसोलकर कुटुंबियांची परिस्थिती अत्यंत हालाकीची. यापूर्वी राहते घर जीर्ण आणि मातीचं असल्यानं ते आता कोसळलं आहे. पण आसोलकर यांच्याच भावानं घर बांधण्यास जमीन न दिल्यानं त्यांच्यावरती गुरांच्या गोठ्यात राहायची वेळ आली. मागील 2 वर्ष आसोलकर हे गोठ्यात राहतात. यावर्षीच्या पावसात त्यांचं जुनं घर पूर्णपणे जमीनदोस्त होण्याची शक्यता आहे. नवीन घर मिळावं यासाठी ग्रामपंचायतकडे सुद्धा आसोलकर यांनी अनेक चक्रा मारल्या, पण त्यांच्या पदरी निराशा झाली. माझं नाव लक्ष्मण रामचंद्र आसोलकर, राहतो नाळोवाडी, बाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. तर हे घर माझं ग्रामपंचायतीमध्ये माझं असून मला ग्रामपंचायतीने न्याय दिलेला असून आतापर्यंत मी या घरात राहतो. माझी मुलं राहतात, बायको मुलं ही राहतात आणि मला आता राहण्याची सोय नाही. दो पाऊस पडत आहे आणि आता गणपती पुढे येत आहे. पूजू कसा, काय करू याची मला लयच ह्या पडलेली आहे. आणि मी या घरात कसा राहू आणि माझं कुटुंब कसं राहणार याचं मला शासनाने दिलेलं घर माझ्या नावावर परत करून दिलं. की ग्रामपंचायतीने खोटं केलेलं ते खरं करून त्याने मला परत दिलं. आणि ते करून शिवने मला दिलं असताना सुद्धा मला अजून न्याय मिळत नाही. आणि ग्रामपंचायतीने मला परत माझ्यावर देऊन सुद्धा ग्रामपंचायती आणि माझ्यावरती कोर्टामध्ये केस टाकलेली आहे की ग्रामपंचायतीने हे घर त्याला करून कसं दिलं म्हणून. 58 साल आजीच्या नावावरचं आम्ही वारसदार असो म्हणून माझ्या भावाने मला हे घर मला 7 सालात दिलं. त्यावेळी ही माणसं कुठं होती आणि काय करत होती याचा मला काहीच मिळत नाही. माझ्या ह्या माणसाने ज्याच्या वेळी माझे वनी त्याची मुलं सगळ्यांनी घर बांधलं. 5 सालात माझ्या भावाने मला घर देण्यापूर्वी 5 सालात त्याने घर बांधलं आणि ते मला हे घर मला माझ्या 7 सालात मला लेखी लिहून दिलं की हे घर 7 सालापासून 21 सालापासून मी ते घरपट्टी घर दुरुस्त करतो. आणि तिथे सर्व देवाचं घर सर्व कार्यक्रम करतात, स्वामी समर्थांची सुद्धा हे करतात, पूजन करतात, पुतण्या कीर्तन करतो आहे. आणि सगळं करून सुद्धा मला माझी प्रॉपर्टी खाण्यासाठी आज माझी परिस्थिती कठीण झालेली आहे. त्यावेळी शासनाने काहीतरी ह्याचा
मला न्याय द्यावा ही मला माझी नम्र विनंती शासनाला आहे. आणि याच्यावरती या पावसात राहण्याची माझी अत्यंत गैरसोय झालेली आहे आणि आज माझी परिस्थिती कोपीत राहण्याची आलेली आहे. बैलांच्या गोट्यात राहतो आहे. आज पूर्वी सरपंच आणि ग्रामसेवक याचे साथ देतात त्याला. तर माझ्या ग्रामपंचायतीत तुतानी आहे त्याने लबाड्याने सगळं केलेलं आहे आणि हे सगळं करून सुद्धा आता कोर्टामध्ये केस घालून हे सगळे मला त्रास देतात. याची पूर्ण या करून मला शासनाने न्याय द्यावा ही माझी नम्र विनंती. यंदा त्यांचं राहतं घर पावसात पडण्याची शक्यता आहे, पण एकीकडे गरिबी आणि प्रशासनाचं दुर्लक्ष यामुळे आसोलकर कुटुंबियांवर कुणी घर देतं का घर हे म्हणायची पाळी आली. भरत केसरकर, कुडाळ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ॲपरल्स लेडीज अँड मेन्स गारमेंट वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ॲपरल्स आदित्य बिझनेस सेंटर गांधी चौक सावंतवाडी. सावंतवाडीत भाजपतर्फे योगा दिन साजरा करण्यात आला. त्यात युवराजांसह पदाधिकाऱ्यांनी योगा केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सावंतवाडीत 50 खोक्यांसह ठाकरे गटाचं आंदोलन. दिवंगत श्रीधरराव नाईक यांचं काम तरुणांना प्रेरणा देणारं, खासदार विनायक राऊत यांचं प्रतिपादन. आणि 5000 शेतकऱ्यांना भरड धान्य वाटप करणार अतुल काळसेकर यांची माहिती. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.